सगळ्यात गोऱ्या शुभांगी ताई आलेल्या आहेत. कलर मध्ये नंबर काढला. हो, रुचीला आनंद वाटेल बाई तुला बघून. ये इकडे आमच्या बरोबर. हो घे कशा तुम्ही पकडा नको या आता तुम्ही पण पहिलं हिचं घेत आहे ना. आता बघा आमच्या इकडे एवढे सर्व आलेत. बाय. ते आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ बघतात ना, ते मला भेटायला आलेले आहेत. बघा काय खाऊ घेऊन आलेत बघा. नाव सांग. नाव सांगा तुमचं. प्रभा गोसाळे आंबेशेत. हे पण आले. गोसाळे आंबेशेत. स्मिता गोसाळे आंबेशेत. आमच्या घरी पण यायचंय. सगळ्यात गिफ्ट गोला करते. श्रुती गोसाळे आंबेशेत. तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. हे बघ थम्सअप आहे. आहे ना आम्ही तुम्ही करा. चेताईला दुसरा एक थांबून बघू थांब. मी बिया करते. मी हे गरे कापते आणि ही बिया काढते. नमस्ते. मी आज फणसाच्या गऱ्यांची भाजी. तुम्ही नाव नाही सांगितलं. मी श्रुती गोसाळे आणि प्रभा गोसाळे माझी काकी आणि आम्ही आज दोघी मिळून आणि माझी आई स्मिता गोसाळे आणि आम्ही आज आणि माझ्या बहिणी शुभांगी खीरची बहीण आणि सगळ्या मिळून आज फणसाची भाजी करणार आहोत. तर मी गरे कापून देते आणि काकी त्या बी काढते. घरातून त्या स्वतः घरातून गरे घेऊन आलेले आहे आणि ते आता इथे माझ्या गॅसवर शेगडीवर त्या भाजी करून दाखवणार आहे. बरोबर. हे बघा आणलेले. हा, ही गरे हे आंबे शेतातले आहेत गरे. आंबे शेतातले फणस फणस आंब्याच्यातला भरपूर ना आंबा हो, फणस हो, केवढे लागलेले आहेत. तुम्ही पण या आंबे शेत मध्ये म्हणा आणि आंबे फणस यांच्याकडनं घेऊन जावा. भरपूर आहे. आंबे शेतात ना. हा, नाही तर आंबे घरी याल. आंबेशेत. पहिले तेल घेते. तुम्ही गोऱ्या म्हणून झाल्या तिथे आल्यावर आणि आम्ही काळे झालो. आम्ही काळे झालो. मी काळी झाली उलट. हा बघा किती झालाय. हा, मोहरी टाकते. जिरं टाकते. तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकले. इथे कांदे घेतले. तुम्ही कांदे किती घेतले. कांदे किती. दोन कांदे घेतले. घेतले. खोबरं घेतलंय. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलाय. कांदा आणि कढीपत्ता. कांदा कांदा आणि कढीपत्ता. कांदा आणि कढीपत्ता हा टाकलाय. लाजू नका. जे कांदा आणि कढीपत्ता टाकलाय. आता मिरची टाकते. हा. ही भाजी एवढी कठीण आहे की 5 माणसं लागतात. आम्ही फक्त उभे आहोत. तुम्ही अजून काय चांगलं बनवता. छान छान काय बनवता अजून. मी सांगू का या काकीबद्दल. हा, म्हणजे सगळे आयटम चांगलेच होतात पण भाकरी आणि ओला कोलम तो करतात ना मसाला घालून ते आणि भाकरी तिच्या हातची एकदम तुपा बसते. तसंच कुर्ली सुक्या माशाची व्हेरायटी खूप छान करते. चिवडा, बटाटा भजी, आले पाक. मला कसं माहिती. तसंच आहे ना ते. डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू. ते मुन्नासाठी पण आणले. हो, आपण खाऊन तुम्ही ते दाखवूया. टेस्ट करा. सांगा परत सांगा. हळद टाकते. हळद टाकते. गरम मसाला टाकते. आता मी लाल तिखट हा टाकते. ते पहिल्यांदाच आहेत ना मग. कॅमेरा समोर तिखट आहे जास्त. बाकी तिखट आहे. तिखट नको ना. पुलाव करतात ना किती छान लागतो. म्हणजे हात लावतोय म्हणजे हो, म्हणजे आमच्या 5 जणांचे हात लागून तो छान होईल अजून. हे फणसाचे गरे बघा असे बारीक करून घेतले आणि त्याच्या बिया पण चेचून घेतलेत ना. स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हा तेलात कांदा आणि सगळं फ्राय एकदम झालेलं आहे. आता मी फणसाचे गरे आतमध्ये टाकत आहे. बघा अशी लाईन लागली आहे. एक एक लाईनीतून बनवणार आहे. सासू सांगताय माझी त्यांच्या पदार्थ काय बनवायचे. आता असा खमंग सुगंध येतोय ना भाजीचा. हा बरोबर. ती बघूनच भाजी आता किती जणांना पाणी सुटेल. गावची भाजी. गावच्या फणसाची ही एक खासियत आहे की ती भाजी बघूनच खायला वाटते अशी.
टाकू आता परत मीठ टाकते. आमची काकी आता याच्यात मीठ टाकत आहे. त्याच्यात झाकण ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी येईल झाकणावर. झाकणावर पाणी ठेवलं. हो. आणि आता ती भाजी वाफेवर शिजते. हा. 10 मिनिटांनी आपण नंतर त्याच्यात खोबरं आणि कोथिंबीर टाकूया. आता मी खोबरं टाकलंय त्याच्यात. मला हाताने बरं वाटतं. काही लोक कसं चमच्याने टाकतात, वास घेतात. तुम्ही पण वास घेता का मिठाला? मीठ टाकते. नाही असं वास केला तर चांगलं. का पण असं वास का घेतात? म्हणजे त्याची एक अशी हे आहे प्रथा की नाही ते प्रमाणातच पडतं. हा. आता मी काय बोलते, आता थोडस जरा पाणी होते काय. आपण जो झाकणावरती ठेवला होता पाणी, तो गरम पाणी होतं ना? गरम पाणी. हो. खोबरं टाकू, हे कोथिंबीर टाकू नंतर टाकते. आता मी जरा थोडी आता मी चवीपुरती त्याच्यात साखर टाकते. हा. पण साखर का टाकतो? जरा चवीसाठी. आणि कशी काकी कुकर मध्ये पण 2 शिट्या करते, पटकन होते. हे नंतर झाल्यावरती कोथिंबीर टाकते. आता परत तू झाकण मार. परत झाकण. आता किती वेळ झाकण ठेवायचं आपल्याला? आता 5 मिनिटं. 5 मिनिटं. जराशी काय भांडी घासू काय? नको शुभांगी की भांडी घासू काय? शुभांगी की ए भांडी घासू दे काकी. नको ते सांगते विचारते. ती घासायची. मी घासायची. गरम होतोय जास्त. काय माहितीये, नवीन साडीमध्ये नवीन साडी घालून आले. आज शुभांगी ताईंच्या इथे येण्यासाठी मी घडीचं उद्घाटन केलेलं आहे. साडीचं उद्घाटन करून आले. नवीन घडी मोडलेली आहे. हा त्यांना भेटण्यासाठी. पण अजून एक बहीण आलेली नाही, नाही. ती मुंबईला आहे. ती त्यांची लाडकी आहे जास्त त्यांची. तिला आवडतं सगळं बघायला. आता मी थोडी कोथिंबीर पेरते. इथे आपली भाजी चांगली शिजली ना? हो. 10-15 मिनिटं. हो. झाकण ठेव. बंद करून येतो. हो. आता ही फणसाची भाजी रेडी झालेली आहे आणि आता मी ही ताटात काढते डिश मध्ये. किती सुंदर दिसते बघा. आणि आता ती आपण टेस्ट करणार आहोत. तुम्ही पण या करायला आमच्या बरोबर. झाली भाजी. झाली भाजी. आता ही फणसाची भाजी रेडी झाली आणि ती मी घेऊन येते. सगळ्यांनी टेस्ट करा आणि कशी झाली आहे ती सांगा. आणि तुमच्यासाठी पाणी पण आणलं. पाणी पण घेऊन आले. कपूर जरा पंखा लाव, थंड होऊ दे, म्हणजे टेस्ट करायला चांगली. किती वाफा येत आहेत. या मावशी तुम्ही पण या. या कलरने छान वाटते भाजी. या मावशी. अरे या या या. ए बाई बाई थंड होऊ दे जरा, म्हणजे तुम्हाला चमच्याने खायला या आमच्या बरं. बहिणी पण बसा. मी पण बस. काढ ना आपलं. मला पण सांगत होते, नाही तर मला जमणार नाही चांगलं. हो, बरोबर. हो. या सगळ्यात गोरे आले. घ्या. नाही घ्या, तुम्ही घ्या. घ्या, घ्या, घ्या. लाईनीत, इथे लावून सगळ्यांच्या घ्या. लाईनीत एक नंबर. चमचा उचला. बाई घे, तो चमचा उचला. आता सर्व खातात तर मम्मी तुला विचारते तू का नाही खात? टेस्ट कर बघा रेसिपी. करा ते. आता आम्ही सगळे फणसाची भाजी टेस्ट करतोय. फक्त शुभांगी ताईंचा उपवास आहे ना, त्यामुळे मग त्या म्हणून मी बाकी माझ्या आहे. बहिणीला भरवते. हा. छान झाली. वा काय सुंदर. नाही, तुम्ही मस्त पण या झाली. टेस्ट कलर छान करायला. आला. कलर पण एकदम छान छान आला. ना, तेव्हा शिजली पण सांगा मस्त. घंटी वाजवणार आहे. कोण? कोण घंटी वाजवणार आहे? तू वाजवते. काकी का ताई? कोण वाजवणार सांगा, दोघीतली. दोन्ही पण. पण गैला घंटी आहे. हा. आणि घंटी वाजव. नाही, नाही. नाही, मी घंटी. हो. आता सबस्क्राईब करा. आणि अशी घंटी वाजवा. छान बिर्याणी केलेली ना. एकदम मस्त. मी आता डॉक्टरला तुमचं तेच बघत राहतो मला. ही आई माझी बहीण तर तुमच्यावर एकदम वेडी आहे. तिथं कधी यायला हवी. हा मे महिन्यात. आणि तू असेल तर ते असलो आम्ही तर या, आम्ही सांगेल बाई माझी.
देवाकडे पण आता आमची गाडी लवकर चालू होऊ दे. हो की नाही? ऊन पण ना चला बाय. आम्हाला तुमचं खरंही आवडलं पण आंब्याचे आणि शुभांगी ताईंचा तर खूपच स्वभाव छान आहे. त्यांच्या मुलाचा पण छान आहे. त्याला पकडा हो. काय त्याला पकडा नाही मातीवर घसरायला हो. तुम्ही असेच व्हिडिओ करत राहा. आम्ही बघत राहू, घंटी वाजवत राहू, सबस्क्राईब करत राहू, शेअर करत राहू. हा? चला बाय बाय बाय. मस्त. अगं ना सवय झाली ना तो दुसऱ्या व्हिडिओत मजा येईल. बाय बाय. चला बाय. बाय. खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून.